problems. It is first problem. First question is find separate equations of lines represented by the following equations. तुमच्या समोर 5 इक्वेशन्स आहेत. त्या 5 इक्वेशन मध्ये प्रत्येक इक्वेशन जे आहे ते कोणत्या फॉर्म मध्ये आहे तुमचा ax² + 2hxy + by² = 0. ax² + 2hxy + by² = 0 या फॉर्म मध्ये आहे. हे इक्वेशन काय रिप्रेझेंट करतं? This equation represents the combined equation or joint equation of two lines which are passing through origin. Or it is also called a homogeneous second degree equation in x and y. Each equation gives in the form of this equation ax² + 2hxy + by² = 0. ह्या इक्वेशनच्या फॉर्म मध्ये दिलेला आहे म्हणजे दोन कंबाइंड लाईनचे इक्वेशन्स दिलेले आहेत आणि त्यांना आपल्याला काय करायचं सेपरेट इक्वेशन्स फाइंड करायचे. सेपरेट दोन लाईनचे इक्वेशन्स फाइंड करायचे. मग आपण काय करूया लक्षात घ्या. टेक फर्स्ट प्रॉब्लेम. इन फर्स्ट प्रॉब्लेम 3y² given that 3y² + 7xy = 0. This is the given. We have to find separate equations. सेपरेट इक्वेशन फाइंड करण्यासाठी फक्त काय करायचं ते दोन टर्म्स मध्ये जे कॉमन टर्म्स आहे ती बाहेर घ्या. दॅट इज इथं टेक सेपरेट कॉमन टर्म y in a bracket 3 here remaining 1y 3y + 7x = 0. Therefore y into this bracket is 0. कधी होईल जेव्हा इथे ही टर्म 0 असेल किंवा पूर्ण ब्रॅकेट 0 असेल तेव्हाच त्यांचं मल्टिप्लिकेशन 0 येईल. मीन्स y = 0 or 3y + 7x = 0. जर आपल्याला बघा लक्षात घ्या हे जे इक्वेशन होते त्याच्यामध्ये दोन इक्वेशन्स मिळालेले आहेत जे की दोन्ही लाईनचे इक्वेशन्स आहेत आणि त्या दोन्ही लाईन कशामधून जात आहे ओरिजिन मधून जात आहे. लक्षात घ्या y = 0. This is standard equation of x axis and this is 7x ax + by. कॉन्स्टंट टर्म 0 आहे म्हणजे ही पण लाईन कशामधून जाते ओरिजिन मधून जाते म्हणजे मला दोन सेपरेट लाईनचे इक्वेशन्स मिळाले. Therefore these two lines passing through origin. Similarly we have to take second equation. Second equation आपल्याला दिलेला आहे 5x² - 9y² which is equal to 0. 5x² - 9y² = 0. मग आपल्याला आता ह्याच्यापासून दोन इक्वेशन सेपरेट करायचे बघा. हे पण इक्वेशन तुमचं कोणत्या फॉर्म मध्ये आहे ax² + 2hxy + by² = 0. पण इथे xy जी टर्म आहे ती 0 आहे त्या फॉर्म मध्ये आहे म्हणजे निश्चितच आपण जर सेपरेट इक्वेशन्स केले तर निश्चितच त्या दोन लाईन कशामधून जाणाऱ्या मिळतील तुम्हाला ओरिजिन मधून जाणाऱ्या मिळतील. तर मग ओरिजिन मधून जाणाऱ्या लाईन मिळण्यासाठी आपण काय करणार लक्षात घ्या 5x² ला पूर्ण स्क्वेअरच्या फॉर्म मध्ये घ्या. x हा पूर्णचा स्क्वेअर आहे x चा स्क्वेअर आहे आणि 5 ला काय करा √5 × x² ह्या टर्मला घ्या. आणि सिमिलरली इकडे पण तेच करायचं 9 हा पूर्णचा स्क्वेअर 3 चा y² पूर्ण स्क्वेअर आहे y चा x² which is equal to 0 and use the formula a² - b². a² - b² is a plus b, a minus b. That is use here √5x plus 3y in another bracket √5x minus 3y is equal to 0. Therefore we get equation √5x plus 3y is equal to 0 or √5x minus 3y is equal to 0. These are two equations which are of the form ax plus by is equal to 0. c constant टर्म नाही आहे त्याच्यामुळे ह्या दोन्ही लाईन्स ज्या आहेत त्या काय रिप्रेझेंट करतात ओरिजिन मधून जाणाऱ्या लाईनचे इक्वेशन रिप्रेझेंट करतात. म्हणजे कंबाइंड इक्वेशन म्हणून आपण दोन सेपरेट लाईनचे इक्वेशन्स काढले. Again similarly we write this line same line that is these two lines are passing through origin. Okay. Again next take third problem. Third problem is x² - 4xy. Again we have to take common here. इथे कॉमन घेऊ शकतो आपण इथे कॉमन घेऊ शकतो आपण आपला फॉर्म्युला
common from these two, that is x minus 4y is equal to 0. Therefore, x is equal to 0 or x minus 4y is equal to 0. These are two equations of a lines which are passing through origin. X is equal to 0. It is an equation of itself y-axis, and this is also equation in the form of ax plus by is equal to 0. That is this equation also passing through this line also passing through origin. Therefore, these two lines are passing through origin. Again, we have to take next problem, that is fourth problem. Fourth problem चा वे थोडासा वेगळा आहे. फोर्थ प्रॉब्लेम कसा करायचा ते मी सांगते तुम्हाला. थोडासा वेगळा आहे. आताचे प्रॉब्लेम जे होते त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. फोर्थ प्रॉब्लेम नंतर घेऊ आपण. फोर्थ प्रॉब्लेमला थोडंसं नेक्स्ट कन्सेप्ट तुम्हाला लागणार आहे. फोर्थ प्रॉब्लेम मी नंतर घेते. टेक फिफ्थ प्रॉब्लेम. Fifth problem is 3y square minus 10xy minus 8y square is equal to 0. Therefore, 3y square आपण फॅक्टर काढूया. minus 8 into 3 that is minus 24. minus 24 चे असे फॅक्टर्स काढा की त्यांची जी वजाबाकी ती minus 10x व्हायला पाहिजे. तर minus 24 चे पडतात 12 आणि 2 that is minus 10 पाहिजे. मग आपण काय करूया इथे साइन देऊया minus. that is 2 minus square that is minus 10. Therefore 3y square minus 10xy can be written as minus 12xy minus 2xy plus 2xy plus 2xy minus 8y square is equal to 0. Take common from these two and again take common from these two. That is, take here common. That is 3y. Take common. Here remaining 1y. y minus 3y declare the value 4x. Again we have to take here common. That is 2y in a bracket x minus 4. Sorry. y common declare the x. Take y common from here 2y x minus 4y. Okay, I will take these two problems later on. त्याच्या आधी मला ना एक कन्सेप्ट तुम्हाला सांगायचा आहे. म्हणजे मी असंच राहू देते बोर्डवर, तर मी फक्त कन्सेप्ट सांगणार आहे तुम्हाला. तो कन्सेप्ट झाल्यानंतर मग आपण प्रॉब्लेम कडे येऊया. ठीक आहे. मग काय असेल लक्षात घ्या. पुढचा पॉइंट आहे नोट आहे. पुढचा पॉइंट आहे तुमचा. आपल्याला माहिती आहे किंवा काय आहे द कंबाइंड इक्वेशन ऑफ टू लाइन्स. The combined equation of two lines which are passing through origin is काय आहे कोणत्या फॉर्म मध्ये असतं ax square plus 2hxy plus by square is equal to काय आहे 0 आहे. मग काय लक्षात घ्या ह्या इक्वेशन मध्ये दोन लाईन्स आहेत जे की कशामधून जातात ओरिजिन मधून जातात. मग आपण काय करूया याच्यापैकी एक लाईनचं इक्वेशन कन्सिडर करूया जी की ओरिजिन मधून जाते आणि तिचा स्लोप m आहे. मग अशी आपण लाईन घेतली याच्यापैकी की बाबा y इज इक्वल टू काय घेतली mx प्लस c घेणार नाही कारण कॉन्स्टंट टर्म येत नाही आणि ह्या दोन्ही लाईन्स तुमच्या ओरिजिन मधून जातात. मग y इज इक्वल टू mx घेतलं मग y ची व्हॅल्यू आपण इथे पुट करूया mx. Therefore y ची व्हॅल्यू पुट करा mx ax square plus 2hx into y is here mx plus b into again y is mx bracket square which is equal to 0. Therefore we get ax square plus 2h and x into x is x square plus b here m square into x square which is equal to 0. I can take common from these, that is
I can take common from these x square. Therefore, x square in bracket a plus 2hm plus bm square is equal to 0. Shift x square to other side. We get bm square plus 2hm plus a is equal to 0. This is auxiliary equation. This equation is called auxiliary equation in terms of auxiliary equation. हे इक्वेशन महत्वाचं आहे. कसं मिळवलं आपण? सिंपली आपण काय केलं लक्षात घ्या. ह्या इक्वेशन मध्ये जे कंबाइंड इक्वेशन होतं ते घेतलं. त्याच्यापैकी एक लाईन आपण घेतलेली आहे y = mx. ती y = mx ची व्हॅल्यू पुट केलेली आहे, कॅल्क्युलेशन केलं आणि आपल्याला ऑक्झिलरी इक्वेशन मिळालं. आता इथे लक्ष द्या. हे इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. ax² + bx + c = 0. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन लक्षात घ्या. क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या फॉर्म मध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे प्रत्येक क्वाड्रॅटिक इक्वेशनला 2 रूट्स असतात. मग 2 रूट्स असतात तर आपण क्वाड्रॅटिक इक्वेशनला किती रूट्स येणार आहेत? 2 रूट्स येणार आहेत. मग सपोज मी ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनला हे क्वाड्रॅटिक इक्वेशन इन टर्म्स ऑफ m आहे. त्याचे मी 2 रूट्स कन्सिडर करते. दॅट इज काय आहे? 2 रूट्स m1 and m2. ठीक आहे. मग थोडंसं आपण बाहेर घ्यायच्या. आपला स्टँडर्ड फॉर्म माहिती आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा. कोणता आहे? ax² + bx + c = 0. हा स्टँडर्ड फॉर्म आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा. याचे 2 रूट्स मिळतात. काय मिळतात? पहिला आपण x1 कन्सिडर करत असतो आणि दुसरा x2 कन्सिडर करत असतो. लक्षात घ्या. मग इथे कन्सेप्ट आहे. कन्सेप्ट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. फॉर्म्युला आहे. जर तुमच्या लक्षात असेल स्कूल लेवलला झालेला आहे, जर लक्षात असेल तर चांगली गोष्ट आहे. नसेल माहिती तर लक्ष द्या. जर समजा एखाद्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे 2 रूट्स आपण घेतलेले आहेत, इथे x1 आणि x2 घेतलेले आहेत. मग त्या रूटची जी सम असते ती कशी असते लक्षात घ्या. -b डिवायडेड बाय a आणि त्याच रूटचा प्रॉडक्ट जो असतो x1 × x2 जो असतो which is equal to c divided by a. ठीक आहे. मला हे 2 फॉर्म्युले सेम ते 2 फॉर्म्युले त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनला अप्लाय करावे लागेल. मग आता इथे आपण x1 x2 2 रूट घेतले होते. तर मी तर तुम्हाला सांगितलं हे इक्वेशन इन टर्म्स ऑफ m आहे. त्याला आपण 2 रूट्स आहेत m1 आणि m2. मग आपण काय करूया? बाय युजिंग दिस कन्सेप्ट वी गेट समजा m1 आणि m2 हे 2 रूट्स असतील तर m1 आणि m2 2 रूट्स आहेत तर त्यांची सम किती आहे? m1 + m2 = थोडंसं अप्लाय करा. इथे बघा a च्या ऐवजी इथं b आहे आणि इथं b च्या ऐवजी इकडे कोण आहे? 2h आहे. म्हणजे इथे x चा कोएफिशियंट आपण इथे घेतलेला आहे -b. इथे आपला m चा कोएफिशियंट घ्यायचा. दॅट इज -2h डिवायडेड बाय a म्हणजे x² सोबतचा आहे. इथे m² सोबत कोण आहे? b आहे. दॅट इज -2h डिवाइडेड बाय b and product of this is m1 × m2 = c divided by a. म्हणजे इथं काय a divided by b. These are most important formulae आणि नोट करायचंय, लक्षात ठेवायचंय. हे जे ऑक्झिलरी इक्वेशन आलंय इन टर्म्स ऑफ m तर त्याचे 2 रूट्स आपण घेतलेले आहेत m1 आणि m2. बट दिस m1 and m2 नथिंग बट these are the slopes. m1 आणि m2 हे स्लोप्स आहेत. कुणाचे स्लोप्स आहेत? The equation of line is represented by this equation. ह्या 2 लाईनचे ते 2 स्लोप्स आहेत. मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे की कधी लक्षात ठेवायचं the sum of slopes of these 2 lines is equal to -2h divided by b and the product of these slopes is equal to a divided by b. हे खूप महत्त्वाचे फॉर्म्युले लक्षात घ्या. हे लक्षातच तुम्हाला ठेवावं लागणार आहे. ठीक आहे. मग हे मी आधीच सांगितलं मला जर तुम्हाला जर हे नोट्स पाहिजे असतील ते लिहून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पॉज करायचा आणि लिहून घ्यायचं. ठीक आहे. मग हे झाले मेन फॉर्म्युले तुमचे. मग आता मेन प्रॉब्लेमकडे या. त्या प्रॉब्लेमकडे या. 4th प्रॉब्लेम. आय कॅन टेक दिस 4th प्रॉब्लेम ॲट ऑल. खरं तर कॉन्सेप्ट सांगून घ्यायला हवा पण ठीक आहे. 4 का आहे इक्वेशन x² + 2 × cosec alpha × xy + y² = 0. This is a quadratic equation. This is the equation of the form ax² + 2hx
hx² plus dy² is equal to 0. आपल्याला काय करायचंय? फाइंड सेपरेट इक्वेशन ऑफ दिस लाइन. सेपरेट इक्वेशन्स फाइंड करायचे. मग कसं करायचं लक्षात घ्या. मी म्हणलं तुम्हाला थोडंसं वेगळं आहे प्रॉब्लेमचा. आपल्याला या प्रॉब्लेम मध्ये ऑक्झिलरी इक्वेशन लागणार आहे. ऑक्झिलरी इक्वेशन आपण सिम्पली कसं मिळवलेलं आहे? y is equal to आपण काय पुट केलेलं आहे? mx². ठीक आहे? y is equal to mx² पुट केलेलं आहे. मग घ्या the equation of we put the equation, we put y is equal to mx in above equation. आता लक्षात आलं पाहिजे तुमच्या की बाबा y is equal to mx पुट करणार आहे. y is equal to mx हे एका लाईन ह्या दोन्ही पैकी एका लाईनचा आपण त्यात इक्वेशन कन्सिडर केलं आहे. y is equal to mx पुट करा म्हणजे काय x² plus x² plus 2 into cosec alpha into x into y is mx plus y is mx² which is equal to 0. तर सिंपली आता मी डायरेक्ट थोडीशी स्टेप करते. इथे x² आहे तर करा इथे पण x into x² आहे आणि इथे पण x² आहे. x² आपण कॉमन घेतला आणि परत इकडे शिफ्ट केलं तर 0 होऊन जातं. मग राहतं काय लक्षात घ्या. इथे 1 राहील प्लस 2 cosec alpha x into x² कॉमन घेतला आपण राहतं काय m. ह्या m ला मी थोडंसं इकडे शिफ्ट करते. नाही ठीक आहे 2 into m प्लस x² कॅन्सल झालं इथे काय राहतं फक्त m² is equal to 0. मग आता इकडे लक्ष द्या. हे इक्वेशन्स कोणत्या फॉर्म मध्ये लिहितं? हे इक्वेशन्स तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या फॉर्म मध्ये मिळाले आहेत. म्हणजे काय असेल बघा. पहिल्यांदा m² प्लस 2 cosec alpha into m plus 1 which is equal to 0. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे इन टर्म्स ऑफ m. आता ह्याचे आपल्याला रूट्स फाइंड करायचे जेणेकरून मला काय मिळेल? स्लोप मिळेल. स्लोप मिळाल्यानंतर मी त्याला यांचे इक्वेशन्स फाइंड करू शकते. स्लोप मिळवण्यासाठी मला लक्षात घ्या आपण स्कूल लेवलला बघितले नाही बघा. ax² स्टँडर्ड इक्वेशन काय आहे? क्वाड्रॅटिक इक्वेशनचं ax² plus bx plus c is equal to 0. मग आपण काय करूया ax² plus bx plus c is equal to 0. तर ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे जे रूट निघत असतील आपण क्वाड्रॅटिक फॉर्म्युला यूज करायचे बघा याचे रूट्स फाइंड करण्यासाठी. क्वाड्रॅटिक फॉर्म्युला काय म्हणतो? x is equal to आहे मायनस b म्हणजे x चा कोएफिशियंट जो आहे तो मायनस b प्लस और मायनस इन रूट b² मायनस 4ac डिवाइडेड बाय 2a. हा एक फॉर्म्युला होता. रूट्स फाइंड करण्यासाठी आपण ते बघायचं. हे फॉर्म्युला हा फॉर्म्युला यूज करायचा आपण. तर हा फॉर्म्युला मला इथे यूज करायचा. आता मला क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळालेलं आहे m² plus 2 cosec alpha m plus 1 is equal to 0. इथे इक्वेशनचे क्वाड्रॅटिक इक्वेशन होतं ते इन टर्म्स ऑफ x होतं. आता इथे इन टर्म्स ऑफ काय आहे? m. वाटल्यास तुम्ही ते लिहू शकता बाय क्वाड्रॅटिक फॉर्म्युला. बाय क्वाड्रॅटिक फॉर्म्युला काय मिळेल तुम्हाला? m is equal to minus b. आता इथे b x चा कोएफिशियंट आहे. इथे x चा कोएफिशियंट कोण आहे? b म्हणजे कोण आहे? 2 cosec alpha. 2 cosec alpha plus or minus into b² minus 4ac. That is 2 cosec alpha b² minus 4 into a into c divided by 2 into a. A means coefficient of x square. m² coefficient of x² is 1 which is equal to minus 2 cosec alpha plus or minus in root 2 square is 4 cosec square alpha minus 4 divided by 2. Therefore आता त्याला थोडंसं आपण सॉल्व करूया. निश्चितच तुम्हाला दोन हे मिळतील
दोन स्लोप मिळतील. दॅट इज -2 cosec alpha plus or minus into, take 4 common from these, you get cosec square alpha minus 1 divided by 2, which is equal to 2 cosec alpha minus 2 cosec alpha plus or minus 4 ला रूटच्या बाहेर घ्या. 4 ला रूटच्या बाहेर घेतल्यानंतर काय येईल 2 आणि इथे इथे बघा हा फॉर्म्युला आपली ट्रिग्नोमेट्रिकची आयडेंटिटी आहे. cosec square alpha minus 1 is cot square alpha. 1 plus cot square alpha is equal to काय आहे cosec square alpha. मग त्याच्यामुळे आपण इथे काय करूया cot square alpha आणि स्क्वेअर येतो रूट मध्ये आहे तर रूटच्या बाहेर आल्यानंतर काय आहे cot alpha divided by 2 then we have to take here n is equal to 2 कॉमन घ्या न्यूमरेटर मधनं आणि बघा न्यूमरेटर मधनं 2 कॉमन घेतलं. न्यूमरेटर मधनं 2 कॉमन घेतल्यानंतर न्यूमरेटरचा 2 आणि खालचा 2 काय होऊन जातो कॅन्सल होऊन जातो. म्हणजे आता काय लक्षात घ्या -2 cosec alpha -2 cosec alpha -2 आपण कॅन्सल केलंय -cosec alpha प्लस और मायनस cot alpha. म्हणजे लक्षात घ्या आपल्याला यांच्या दोन व्हॅल्यू मिळालेल्या आहेत. दॅट इज m1 इज इक्वल टू समजा आपण पहिली व्हॅल्यू m1 नाव दिला म्हणजे काय होतं -cosec alpha प्लस cot alpha आणि दुसरी जी व्हॅल्यू आहे ती कशी आहे m2 इज इक्वल टू -cosec alpha मायनस cot alpha. ह्या दोन व्हॅल्यू मी आपल्याला लक्षात घ्या. मग तुम्ही म्हणता मॅडम आपल्याला सेपरेट इक्वेशन्स फाइंड करायचे लाईनचे जे की ओरिजिन मधून जातात. मग काय करावं लागेल लक्षात घ्या. तुम्हाला माहितीये ओरिजिन मी तुम्हाला वेगवेगळे फॉर्म दिले होते लाईनचे की बाबा तुम्हाला सांगितलं फॉर्म देताना की हे इक्वेशन्स आपल्याला लाईनचे इक्वेशन्स काढण्यासाठी लागणार. तर मग त्याच्यापैकी एक होतं बघा y इज इक्वल टू mx प्लस c हा फॉर्म होता. पण आता आपल्याला ओरिजिन मधून जाणार ऑलरेडी देताना इक्वेशन आपल्याला कोणत्या फॉर्म मध्ये दिलेला आहे ax square plus 2hxy plus by square is equal to 0 म्हणजे दोन लाईनचे